एकूणच या संवादामध्ये शिवसेना नेते एकनाथ शिंदे आपली पुढली भूमिका स्पष्टपणे या ठिकाणी मांडताना दिसत नाहीत, पण एवढं तर निश्चित आहे की आम्ही पुढली रणनीती लवकरच ठरवू. याचाच अर्थ राजकीय पटलावर महाराष्ट्राच्या येणाऱ्या कालावधीत काही घडू शकतं, कुठलं एक नवीन समीकरण आपल्याला बघायला मिळू शकतं. पण या सगळ्या घडामोडींवर वेगवेगळ्या पक्षांमधल्या नेत्यांनी काय प्रतिक्रिया व्यक्त केल्यात त्या, पण ही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज हाती येताना दिसते. आपण बघतोय की एकनाथ शिंदे यांच्या या बंडाळीमुळं आता एक एक करत आता पुन्हा एक कळतंय की जळगावचे आमदार गुलाबराव पाटील हे देखील गुवाहाटीकडे रवाना झाले आहेत. गुलाबराव पाटील हे एकनाथ शिंदेंचे खंदे समर्थक मानले जातात. गुलाबराव पाटील हे राज्याचे पाणीपुरवठा मंत्री देखील आहेत. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये गुलाबराव पाटील देखील आता गुवाहाटीकडे रवाना झाल्याचं आपण पाहतो. एक एक करत म्हणजे आत्ता क्षणाला एकनाथ शिंदे गट जो आहे किंवा त्या समर्थकांची संख्या जी आहे ती 46 जाऊन पोहोचली आहे. आणि आता ही संख्या जी आहे जेव्हा एक एक करत आमदार जो आहे तो त्यांना सहभागी होताना दिसतो त्यावरनं ती कशीही 50 पुढे जाऊ शकते. कारण एकनाथ शिंदे समर्थक गटांकडनं या गटाकडनं वारंवार असं सांगितलं जात होतं की हा जो आकडा आहे आम्हाला समर्थन देणाऱ्यांचा तो 50 वरती कसाही जाऊ शकतो. आणि तेच आपल्याला घडताना आपण बघतोय. म्हणजे सकाळपासून जी 2-3 नावं पुढे येताना दिसत होती त्यामध्ये जर आपण पाहिलं तर योगेश रामदास कदम दापोलीचे आमदार जे आहेत रामदास कदम यांचे सुपुत्र ते देखील गुवाहाटीच्या दिशेने रवाना झालेत. संजय राठोड आहेत. त्यानंतर मुक्ताईनगरचे अपक्ष आमदार जे आहेत पाटील ते देखील त्या दिशेने रवाना झालेले आहेत गुवाहाटीच्या दिशेने. आणि आता जे पुढलं नाव कळतंय ते म्हणजे गुलाबराव पाटील यांचं जे एकनाथ शिंदेंचे खंदे समर्थक आहेत ते देखील गुवाहाटीच्या दिशेने रवाना झाले. आणि त्यातच आता बघा शरद पवार आणि कमलनाथ यांची वायबी चव्हाण सेंटरला बैठक सुरू झाली आहे. राज्यातील राजकीय घडामोडींवरती बैठक पार पडताना आपण बघतोय आणि या बैठकीत नेमकी काय चर्चा केली जाते हे जाणून घेणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. कारण असं देखील कळत होतं की राष्ट्रवादीतला आमदारांचा एक गट असा आहे जो पुन्हा एकदा असं म्हणताना दिसतोय की भाजपबरोबर जाण्याची संधी आपण सोडू नये. कारण भाजपबरोबर जाण्याच्या संदर्भातलं संख्याबळ आपल्याकडे आहे. पहाटेचा यापूर्वीचा शपथविधी देखील अजितदादांचा आपल्याला आठवतो. आणि त्यानंतर शरद पवारांच्या भूमिकेमुळं आमदार हे झटकन बॅकफूटवरती आले होते. आणि असं असताना पुन्हा एकदा जर राष्ट्रवादी काँग्रेसमधला एक गट हा राष्ट्रवादीच्या नेत्यांकडे याबद्दलची मागणी जर करत असेल की आपण भाजपबरोबर जावं तर याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे कितपत सहमत होऊ शकतात. कारण शेवटी विचारधारेचा विषय ज्या केंद्रामध्ये ज्या ठिकाणी शरद पवार भाजपविरोधातली मोट बांधतायत ती मोठ बांधत असताना राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस भाजपबरोबर जाणार का किंवा त्या विचाराला घेऊन अपहरण शक्य नाही. ज्या पद्धतीने सगळं चित्र आहे ते शक्य नाही. पण ठीक आहे, या प्रसंगातूनही शिवसेना ताऊन सुलाखून बाहेर पडेल. सीतेला एकच अग्निपरीक्षा करावी लागली. शिवसेना अशा अग्निपरीक्षांना वारंवार सामोरं जातो. निष्ठेच्या अग्निपरीक्षेत स्वतःला शिवसैनिक म्हणून घेणारे बरं का किती जण पास होतात ते भविष्यात दिसेल. आमचं लक्ष आहे अशा सगळ्या लोकांवर ज्यांनी बाळासाहेबांच्या स्मारकावर जाऊन निष्ठेच्या आणाभाका घेतल्या होत्या. निष्ठेच्या एकत्र राहण्याच्या आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र द्रोह्यांना मदत करणार नाही अशा प्रकारच्या आणाभाका ज्यांनी शिवतीर्थावर घेतल्या बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकावर त्यांची अग्निपरीक्षा आता सुरुवात झाली आहे. भविष्यात काय होईल तुम्हाला दिसेल. मुख्यमंत्री यांना कोरोना झाला आहे त्यांची तब्येत कशी? मी आत्ता वर्षावर जातो. मुख्यमंत्री आजच्या कॅबिनेटला ऑनलाईन पद्धतीनं उपस्थित आहेत अशी माझी माहिती आहे. आता मी पोहोचल्यावरती मी माहिती घेईन. राऊत साहेब, असंही एक विश्लेषण केलं जातं आहे की उद्धव ठाकरे यांचाच हा सरकारमधून बाहेर पडण्याचा एक्झिट प्लॅन आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. उद्धव ठाकरे अशा प्रकारची कारस्थानं कधी करत नाहीत. जे असेल ते सरळ समोरून पाठीमागून काही नाही. हे उद्योग आमचे नाही. मोठी नाराजी आहे आणि त्यांच्यामुळे अनेक आमदार जे आहेत त्यांच्या हस्तक्षेपामुळे मला माहीत नाही. वरुण सरदेसाई
त्यांच्याबाबत कोणी काय म्हणणार आहे माझ्याशी माहीत नाही, पण वरुण सरदेसाई या पक्षाचं काम करत असतात अशी माझी माहिती आहे. राऊत आपने जे ट्विट किया है उसको उसके संकेत क्या समझे क्या महाराष्ट्र की जब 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 इस प्रकार की सिफारिश भी कर सकती है सरकार? जब इस प्रकार की स्थिति किसी राज्य में निर्माण होती है तो मैंने देखा है, ये इतिहास है राजनीतिक की, विधानसभा भंग की जाती है. महाराष्ट्र की स्थिति कुछ ऐसी बनी हुई है जिस प्रकार से विधायकों को पकड़कर किडनैप करके बाहर के राज्य में लेकर जाने का जो प्रयास चल रहा है, आपने देखा होगा एक विधायक नितिन देशमुख जो अकोला से नागपुर पहुंचे हैं, उसके लिए उसको क्या क्या करना पड़ा आपने देखा. उसने अपनी पूरी आपबीती सुनाई, कैसे उसके साथ मारपीट हुई, कैसे उसको गलत तरीके से अस्पताल में भर्ती किया, गलत तरीके से उसका ऊपर इलाज किया, गलत तरीके से उसको इंजेक्शन दिया गया. वो तो बोल रहा है कि मुझे मारने की ही साजिश थी. लेकिन शिंदे साहब ने कुछ देर पहले हमसे बात करते हुए साफ कहा कि उनको किसी भी तरह से किडनैप नहीं किया गया, जबकि किडनैप अगर किया होता तो उनके दो लोग उन्हें नागपुर एयरपोर्ट पर छोड़ने नहीं आए. ठीक है, बात ऐसी है कि मेरी भी सुबह एकनाथ जी से बात हो गई है, बार बार होती है, लेकिन जो नितिन देशमुख ने कहा वो बयान मैं आपके सामने लाया हूँ. और ऐसे बहुत से MLA वहाँ हो सकते हैं, और मुझे आज भी पूरा विश्वास है कि जो MLA गुवाहाटी में बैठे हैं शिवसेना के, वो सोचेंगे और सोच रहे हैं, खुद एकनाथ शिंदे साहब भी सोचेंगे, हमारे मित्र हमारे साथी, और वापस वो हमारे परिवार में दाखिल होंगे. राउत साहब, राउत साहब क्या है, ऐसे बताया जा रहा है कि CM शाम तक अपना इस्तीफा देंगे. 46 विधायक उनके साथ में, नया दावा एकनाथ शिंदे साहब की तरफ से किया गया है. कुछ लोग अभी एयरपोर्ट से भी जा रहे थे, वहाँ पे भी शिवसैनिकों ने उन्हें MLAs को रोका है, इस तरह की भी खबर सामने निकल कर आ रही है. हो सकता है अब तक शिवसैनिकों का गुस्सा फूट नहीं पड़ा है. उद्धव जी ने और पार्टी के सभी नेताओं ने तो संदेश दिया है कि संयम रखिए, लोग वापस आ जाएंगे. राहुल साहब, ऐसे बताया जा रहा है कि आज शाम तक उद्धव ठाकरे अपना CM पद का इस्तीफा देंगे. मैं अभी वर्षा बंगले पर जा रहा हूँ, मुख्यमंत्री निवास पर जा रहा हूँ, जरूर मैं CM साहब से मेरी मुलाकात होगी, उनके साथ मैं बैठूंगा, लेकिन जो करना है वो महाविकास आघाड़ी एक साथ बैठकर निर्णय लेगी. जब तक विधायक मुंबई में नहीं आते तब तक कोई निर्णय नहीं होगा. आज हमने मैं आ रहा हूँ, मैं तो आपको सब बात बताऊंगा. थोड़ा आगे ना सर, क्या क्या सर, क्या क्या बात. आज हमारी कांग्रेस पार्टी की विधायक दल की बैठक थी, जहाँ 44 में से 41 विधायक उपस्थित थे, 3 रास्ते में थे, पर मुझे निकल जाना था क्योंकि मध्य प्रदेश में भी पंचायत और नगर पालिका नगर निगम के चुनाव हैं. सब ने आश्वासन दिया कि कांग्रेस के साथ खड़े रहेंगे, कांग्रेस में पूरी एकता है, कांग्रेस पूरे देश को संदेश देगी. महाराष्ट्र के विधायक अपने देश की संस्कृति और कांग्रेस के सिद्धांतों के साथ खड़ी है. ये भी तय हुआ कि हमने MBA का साथ दिया, समर्थन दिया, और हम समर्थन देते रहे. उद्धव ठाकरे जी से मेरी मीटिंग थी, पर क्योंकि वो कोविड पॉजिटिव हो गए, मैंने उनसे बात फ़ोन पर करी और मैंने उनको आश्वासन दिया कि कांग्रेस MBA को सपोर्ट करती रहेगी. मेरी अभी शरद पवार जी से बात हुई है और उन्होंने भी मुझे कहा है कि NCP MBA को सपोर्ट करती रहेगी, उनका किसी तरह का और इरादा नहीं है. मुझे पूरा विश्वास है कि शिवसेना में जो बागी हैं, ये शिवाजी महाराज का प्रदेश है, शिवाजी महाराज के प्रदेश को कलंकित नहीं करेंगे. आज भारतीय जनता पार्टी के पास जो ये प्रलोभन की राजनीति अरुणाचल प्रदेश से शुरू किया था, मध्य प्रदेश में प्रलोभन पैसा पोस्ट कि ये राजनीति है, ये अपने देश के भविष्य को खतरे में डाल रही है. शरद पवार जी से क्या बात हुई? शरद पवार जी से क्या सरकार बच पाएगी? क्या वो देखिए, वो शिवसेना कितना सम्मिलित हो सकते हैं, वापस आ सकते हैं. उद्धव ठाकरे जी को पूरा विश्वास था कि विधायक जो है
कुछ के अलावा वो उनका साथ दे। सर जी कहीं ना कहीं लग रहा है ऐसा कि बाहुबली